मकर संक्रांत म्हटलं की तिळाचे लाडू हे आलेच. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण हे परफेक्ट तिळाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीज या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. चॅनलला पहिल्यांदाच व्हिजिट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. इथं मी कढई तापून घेतली आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा कप काळे तीळ घेतले. याच्याऐवजी तुम्ही पांढरे तीळ पण वापरू शकता. तर हे तीळ मी आता व्यवस्थित भाजून घेणार आहे. तीळ फडफडले आणि जरासे फुलले की ते भाजून झाले असं समजायचं. तर हे तीळ मी आता भाजून घेतलेले आहेत. तीळ मी काढून घेतले. आता पुन्हा त्याच कढईमध्ये मी हा अर्धा कप किसलेला गूळ घेतलेला आहे. जर अर्धा कप तीळ असतील तर अर्धा कप किसलेला गूळ घ्यायचा. गुळाच्या क्वालिटीवर सुद्धा हे लाडू फार डिपेंड असतात. तर गूळ कुठला वापरायचा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. गॅस स्लो ठेवून मी हा गूळ व्यवस्थित वितळवून घेतलेला आहे. हे बघा, गुळाच्या वरती फेस आला की तो गूळ व्यवस्थित तयार झाला असं समजायचं. किंवा असं पाण्यामध्ये एक थेंब टाकून बघायचा आणि तो जर खाली व्यवस्थित गोळा झाला, त्याचा व्यवस्थित गोळा होत असेल तर आपला गुळाचा पाक परफेक्ट झालाय असं समजायचं. मग लगेच गॅस बंद करायचा आणि मग मी याच्यात ते आपण भाजलेले तीळ आहेत ते घातलेत. 2 मोठे चमचे मी भाजून दाण्याचा कूट घातलाय. थोडी वेलची घातली आहे. एक हाफ चमचा मी तूप घातलंय. तूप पण शेवटीच घालायचं आणि हे फटाफट मिक्स करून घ्यायचं, कारण आपल्याला ह्याचे लगेच लाडू वळायचे आहेत. याच्यासाठी जो गूळ मिळतो तो चिकीचा एक गूळ मिळतो, तर तो वापरायचा. एक काळा गूळ असतो आणि एक पांढरा गूळ असतो. तर जो पांढरा गूळ असतो तोच शक्यतो वापरा, काळा गूळ वापरू नका. आता लगेच याचे लाडू बनवायला घ्यायचे. हाताना थोडंसं मी पाणी लावलंय म्हणजे चटके लागणार नाहीत, कारण हे मिश्रण फार गरम असतं. तर हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि ह्याचे छोटे छोटे बॉल वळून घ्यायचे. हे बघा, हे काम जरा पटपट करायचं म्हणजे आपले लाडू व्यवस्थित आपल्याला वळता येतात. मला चिकीचा गूळ मिळाला नाही म्हणून मी इथं नॉर्मल येलो गूळ वापरलेला आहे. बघा, मी व्यवस्थित सगळे असे लाडू वळून घेतलेले आहेत. आता जे शेवटी सारण राहतं तर ते वळता येत नाही, कारण तोपर्यंत सारण थंड झालेलं असतं. त्यामुळे काय करायचं की ते मी आता पुन्हा गरम करून घेतलेलं आहे. हे बघा, हे थोडंसं हलकं गरम करून घ्यायचं म्हणजे ते कढईतून सुटतं आणि आपल्याला याचे लाडू वळता येतात. तर हे बघा, मी थोडंसं गरम करून घेतलं, गॅस बंद केला आणि याचे पण मगासारखेच फटाफट लाडू वळून घेतले. हे बघा, कारण जर थंड झालं तर मग ते लाडू शेप घेत नाहीत किंवा कढईतनं सुटत नाही ते सारण. म्हणून ते काय करायचं की लगेच थोडंसं गरम करून घ्यायचं. मग ते पुन्हा गूळ मेल्ट होतो आणि त्याच्यामुळे मग आपल्याला लाडू वळता येतात. अशा प्रकारे माझे सगळे लाडू वळून झालेले आहेत. हे बघा, मस्त असे माझे तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही पण अशाच प्रकारे बनवून बघा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.